आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. खनिज उत्खननात जगाच्या नकाशावर पोचलेला आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला वेंगुर्ला तालुक्यातील निसर्ग संपन्न गाव म्हणजे रेडी. रेडी गाव आता निसर्ग पर्यटन आणि धार्मिक पर्यटनात अग्रेसर होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. यासाठी येथील लोकप्रतिनिधी यांनी शासनाला विविध सुविधांसाठी हाक दिली आहे. याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. रेडी हे दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील खनिज उत्खननासोबतच धार्मिक पर्यटनासाठी ओळखलं जाणारं मुख्य गाव. मूळ रेवती म्हणून ओळखलं जाणारं हे रेडी गाव अरबी समुद्राच्या किनाऱ्याजवळ आहे. खनिज उत्खननात ज्याप्रमाणे रेडी गाव जगाच्या नकाशावर पोचलं, त्याचप्रमाणे धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्ग पर्यटनात हे गाव अग्रेसर होण्यासाठी तेथील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सातत्यानं प्रयत्न करतात. रेडी गावचं माऊली मंदिर आज क वर्ग पर्यटन तीर्थक्षेत्र घोषित झालंय. गावात विविध धार्मिक स्थळं, प्रसिद्ध पांडवकालीन द्विभुज गणपती मंदिर, ऐतिहासिक यशवंतगड किल्ला, गोवा सीमेवर असलेलं रेडी कनियाळ तलाव, छोटी मोठी पर्यटन स्थळ आहे. ही पाहण्यासाठी भाविक, शिवप्रेमी, पर्यटक हे आवर्जून रेडीमध्ये येत असतात. येथील माऊली देवीचं विविध ठिकाणं असणारे भक्तगण, उद्योजक, गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यानं देवीचं अप्रतिम असं मंदिर इथं उभं राहिलंय आणि त्याची प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढते. मंदिरात वर्षभर अनेक सण, उत्सव, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम हे होत असतात. परंतु यासाठी अन्नक्षेत्र, बहुउद्देशीय सभागृह तसेच बाहेरून येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवास या सुविधा नसल्यानं त्याची गैरसोय होते. गावात आज एकही मंगलविधीसाठी हॉल नाही. जर या सर्व सेवा सुविधा उपलब्ध झाल्या तर नक्कीच पर्यटक, भाविकांची रेलचल वाढून येथील धार्मिक पर्यटन अधिक बहरेल, तर जवळपासच्या महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. यासाठी तेथील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सातत्यानं प्रयत्न करतात. खरोखर आज कोकण 7 चॅनलचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांच्यानी जी अभिनव अशी कोकण 7 मार्फत ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना राबवत आहेत. त्यामुळे जेणेकरून आपल्या सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळांना किंवा धार्मिक स्थळांना नक्कीच त्याच्यातनं चालना मिळू शकते. तर आज सिंधुदुर्ग जिल्हा आदरणीय राणेसाहेबांच्या प्रयत्नाने पर्यटन जिल्हा घोषित झाला आणि त्यानंतर पर्यटनाला थोडीफार चालना मिळत गेली. आणि असे होत असताना आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये विमानसेवा सुरू झाली, रेल्वे सेवा सुरू झाली, वॉटर स्पोर्ट चालू झाले. त्यामुळे बऱ्यापैकी पर्यटक आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये येतात आणि त्याचा नक्कीच फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला होऊ शकतो. आदरणीय पालकमंत्री साहेबांनी नुकतीच धार्मिक पर्यटन भरणं गरजेचं आहे अशी जी संकल्पना या ठिकाणी मांडली, तर त्यामुळे नक्कीच आज देशी विदेशी पर्यटक आपल्या इकडची धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, ऐतिहासिक गडकिल्ले हे बघण्यासाठी नक्कीच या ठिकाणी येतील. आणि जशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मंदिरे विकसित झाली तशीच आपल्या मंदिरांनासुद्धा वेगळा दर्जा या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे जर एकंदरीत आजच्या आपल्या रेडी गावातली जर परिस्थिती बघितली तर ही जी धार्मिक विकासाची संकल्पना आहे त्या दृष्टीने त्याचाच एक भाग म्हणून रेडी ग्रामपंचायत किंवा आदरणीय कलेक्टर यांच्यामार्फत अन्नक्षेत्र, बहुउद्देशीय सभागृह व भक्तनिवास असा प्रस्ताव
या ठिकाणी पर्यटन संचालकांकडे गेलेला आहे. तर माऊली मंदिर हे आपलं जे आहे हे रेडी गावचं ग्रामदैवत आहे आणि स्वयंभू माऊली मंदिर ही नवसाला पावणारी देवी म्हणून पूर्ण आपल्या कोकणामध्ये तिची ख्याती आहे. त्यामुळे हे क वर्ग पर्यटन घोषित झालं. हे पर्यटन घोषित झाल्यानंतर आज बरेच पर्यटक किंवा आपले भाविक या ठिकाणी येतात. तसेच या माऊली मंदिरासोबतही रेडी गावामध्ये असणारी इतर धार्मिक स्थळं त्यामध्ये पांडवकालीन प्रसिद्ध गणपती मंदिर, ऐतिहासिक यशवंतगड किल्ला, आपल्या गोव्या सीमेवर असलेलं कन्या तलाव, तसेच इतरही छोटी छोटी जी पर्यटन स्थळं आहेत ती बघण्यासाठी या ठिकाणी बरेच पर्यटक येतात आणि दिवसेंदिवस ही रेडीची महती ही वाढत चाललेली आहे. 2002 किंवा 3च्या दरम्याने या रेडी गावात असणारे विविध उद्योजक, श्रीदेवी माऊलीचे विविध ठिकाणी असणारे भक्तगण, रेडी ग्रामस्थांच्या सहकार्याने देवी माऊलीचं शान अप्रतिम असं मंदिर या ठिकाणी उभे राहिले. आणि हे उभे राहिले असताना या ठिकाणी अन्नक्षेत्र होणं, बहुउद्देशीय सभागृह होणं, त्याचप्रमाणे भक्तनिवास या सेवा सुविधा नसल्याकारणाने आपल्या ज्या भाविकांमध्ये थोडीशी नाराजी निर्माण होते. ज्या आपल्या माऊली मंदिरामध्ये गेले वर्षभर विविध सण, उत्सव, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम हे नेहमी चालू असतात, परंतु ह्या सेवासुविधा नसल्याकारणाने या ठिकाणी गैरसोय निर्माण होते. तर जर ह्या सेवासुविधा उपलब्ध जर झाल्या तर नक्कीच यातून महिलांना एक रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्याचप्रमाणे आदरणीय पालकमंत्री महोदयांनी जी संकल्पना या ठिकाणी मांडली त्या ठिकाणी त्याला नक्कीच चालना मिळून देवीची प्रसिद्धी होऊन मंदिरामधच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. ह्या सर्व गोष्टी आहेत. तर ह्या सर्व विचार करता महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन 2022-23 च्या अंतर्गत असा प्रस्ताव या ठिकाणी 2022-23 अंतर्गत प्रादेशिक पर्यटनमधून असा प्रस्ताव रेडी ग्रामपंचायत व आदरणीय कलेक्टर मॅडम यांच्याकडून पर्यटन संचालकांना गेलेला आहे. रेडी ग्रामपंचायत किंवा आमचे सर्वांचे त्या बाबतीमध्ये पूर्ण पाठपुरावा चालू आहे. त्याचप्रमाणे आदरणीय राणेसाहेब, आदरणीय दीपकभाई केसरकर, आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय निलेश राणेसाहेब, नितेश राणेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जाटर साहेब, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष तेली साहेब, प्रमोद जाटर साहेब या सर्व भूमिपुत्रांना किंवा या लोकप्रतिनिधींना आम्ही सर्वांनी निवेदनं दिलेली आहे. आणि आम्ही आशा करतो की या येणाऱ्या 2022-23च्या या अर्थसंकल्पामध्ये श्रीदेवी माऊलीच्या हॉल, अन्नक्षेत्र आणि भक्तनिवास यासाठी तरतूद व्हावी आणि त्यातूनच नक्कीच पर्यटनाला आणि धार्मिक विकासाला या ठिकाणी चालना मिळू शकते असं आम्हाला या तुमच्या माध्यमातून आमच्या ही जी भावना आहे ही आज लोकप्रतिनिधी किंवा शासनापर्यंत पोचणं आज गरजेचं आहे. आणि खरोखर तुमचंसुद्धा या बाबतीत आम्ही अभिनंदन करतो. कोकण 7 चॅनलसुद्धा आम्ही या नवीन संकल्पनेबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. हजारो पर्यटक रेडी गावात दर महिन्याला असे येत असतात आणि खरोखर आज रेडी गावाची जी काही असणारी जी पर्यटनाच्या माध्यमातून आज रेडी ग्रामपंचायतकडून वेगवेगळ्या मागण्या पण आम्ही शासनाकडे करत असतो. थोड्याफार मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आज आमचा रेडी ग्रामपंचायतकडून झालेला आहे. आणि जी काय असणारी आज आम्ही जो काही आता रेडी गावात जो काही असणारी श्रीदेवी माऊली मंदिर हे क वर्ग पर्यटनमध्ये असून आज त्या पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी
अन्नछत्र, भक्तनिवास आणि सुशोभीकरण अशा तऱ्हेचे जे काही शासनाकडे प्रादेशिक पर्यटन मार्फत पर्यटन संचालकांकडे प्रितेश राऊळ असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे जे काही वरिष्ठ पदाधिकारी असतील किंवा शासन कलेक्टर मॅडम असतील यांच्यामार्फत परिपूर्ण असा प्रस्ताव आज मंत्रालयात सादर केलेला आहे. आणि खरोखर रेडी गावासाठी आज जे काय असणारं भक्तनिवास किंवा इतर अन्नछत्र अशा तऱ्हेच्या जे काय शासनाने आम्हाला जर निधी उपलब्ध करून दिला, खरोखर रेडी गावाच्या विकासाला आज चालना मिळू शकते. कारण भक्तनिवास आणि बहुउद्देशीय सभागृह येथे झाल्यास पर्यटक येथे थांबतील आणि जे काही रेडी गावातील छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्या पण हाताला रोजगार मिळू शकतो, महिलांच्या हाताला रोजगार मिळू शकतो. आणि रेडी गाव हा खरोखर म्हणजे जे काय असणारे धार्मिक म्हणजे आज बघायला गेलं तर श्रीदेवी स्वयंभू माऊलीचं मंदिर, गणपती मंदिर आणि जे काय स्वयंभू महादेवाचं मंदिर येथे आहे. आणि त्यानुसार ह्या त्रिवेणी संगम या जो काही म्हणाल म्हणजे शंकर, पार्वती आणि गणपती असा जो काही त्रिवेणी संगम या रेडी गावात आहे. आणि त्याच्यानुसारच आज इथे चांगलं अगदी पर्यटन म्हणजे आता सगळ्या रेडी गावाला लाभलेला समुद्रकिनारा हा पण एक चांगला अगदी पर्यटकांचा आकर्षण बनतो आहे. त्याच्यासाठी आम्ही जे काय असणारे रेडी गावातील पदाधिकारी किंवा रेडी गावातील जे काय असणारे सर्व आम्ही ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामपंचायत यांच्याकडून शासनाकडे प्रस्ताव सादर केलेला आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की नक्कीच येणाऱ्या अर्थसंकल्प बजेटमध्ये आमच्या रेडी गावासाठी या पर्यटन संचालकांकडून नक्कीच असा भरघोस निधी मिळेल. आणि जी काय आमची जी काय अपेक्षा आहे की येथे रेडी गावात अगदी चांगलं पर्यटनाच्या मार्फत सुधारणा व्हाव्यात त्या नक्की पूर्ण होतील. आणि खरोखर आज जे काही कोकणसादने जे काय आज अभिनव असा उपक्रम इथे राबवत आहे त्याच्यामार्फत जे काही आज छोट्या गावातील जे काही पर्यटक आणि पर्यटनाच्या दृष्टीने राबवण्यात येणारे जे काही छोटे मोठे ग्रामपंचायत किंवा पदाधिकाऱ्यांच्या संकल्पना यात कुठेतरी शासनाकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानुसार आम्ही या कोकणसादचे अभिनंदन करतो आणि शासनाला पण विनंती करतो की जी काही रेडी गावाच्या ग्रामस्थांची आणि खरोखर रेडी माऊली देवस्थानची जी काही मागणी आहे ती परिपूर्ण करावी. रेडी गावातील माऊली मंदिर येथे सुशोभीकरणासाठी किंवा अन्नक्षेत्र आणि हॉलसाठी आमची मागणी आहे. तर त्याच्यासाठी शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या त्या मागणीची तरतूद उद्या येणाऱ्या अधिवेशनाच्या वेळी उद्याच्या अर्थसंकल्पात करावी अशी आमची सरकारकडे कळकळीची मागणी आहे. जेणेकरून उद्या आमच्या गावातील महिलांना किंवा इतरही सर्व ग्रामस्थांना कुठले ना कुठे त्यांच्या पोटापाण्याची तरतूद होऊन त्यांना पण त्याच्यातून रोजगारासाठी निर्मिती होईल. तसेच आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा आमच्या जिल्हा परिषदेचे सदस्य साहेब आमच्या गावात नेहमी महिलांसाठी काही ना काही आयोजन असतं, प्रशिक्षणं चालू असतात. त्याच्यातून आम्ही काथ्या व्यवसाय किंवा अगरबत्ती प्रशिक्षण वगैरे प्रशिक्षणं देतो. पण महिलांच्या हाती रोजगार मिळत नाही कारण मार्केटिंग होत नाही. मग त्याच्यासाठी जर असे जर गोष्टी जर घडल्या, कारण आमच्याकडे देवस्थानची भरपूर आहे, आमच्याकडे स्वयंभू गणपती आमच्याकडे आलेले आहेत, दिवसाला शेकडो हजारो भाविक तिथे येतात दर्शनासाठी. तर ते जेणेकरून आपल्या महिलांनाच त्यातून रोजगार मिळेल. अगरबत्तीचा जर व्यवसाय जर व्यवस्थितप्रमाणे संघटित करून जर महिलांना जर प्रशिक्षण दिलं तर त्या त्यातून प्रशिक्षित होऊन गावात सोडून उद्या महाराष्ट्रातही ते आपल्या कुठेतरी नाव करतील. त्याच्यासाठी शासनाने आमच्या या मागणीकडे पूर्ण लक्ष द्यावं एवढीच कळकळीची विनंती. रेडी गावा यापूर्वी मायनिंगच्या माध्यमातून जगस्तरावर प्रसिद्ध आहे आणि त्या अनुषंगाने आपला रेडी गाव ही पर्यटनाच्या दृष्टीने धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्धीस यावे या उद्देशाने आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून एक धार्मिक रेडी माऊली मंदिर या ठिकाणी धार्मिक पर्यटनाच्या अंतर्गत प्रस्ताव केलेला आहे कलेक्टरांच्या माध्यमातून. आणि हा जर प्रस्ताव मंजूर झाला तर या प्रस्तावाच्या अनुरूप आपल्या रेडी गाव जसा मायनिंगच्या अनुषंगाने प्रसिद्धीस आलेला आहे तसं एक धार्मिक म्हणून देवालयानं यांना प्रसिद्धी मिळून त्याचा एक बहुमोल असा उपयोग गावासाठी होईल. जेणेकरून या माध्यमातून एखादा हॉल झाला तर त्या ठिकाणी लग्न समारंभ यासारखे समारंभ आयोजित करून किंवा मीटिंग हॉल असे होऊन त्या ठिकाणी महिलांना
या हस्तेपरस्ते रोजगार उपलब्ध होऊन त्यांना पण एक रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि या माध्यमातून रेडी गावाला त्याचा उपयोग आर्थिक स्तर उंचावण्यासाठी होईल. तरी यासाठी आमचा जो रेडी गाव ग्रामपंचायतीतून जो प्रस्ताव गेलेला आहे धार्मिक पर्यटनाच्या अंतर्गत, तो प्रस्ताव लवकरात लवकर शासनाने मंजूर करून कलेक्टरांमार्फत त्याला मंजुरी मिळून शासन स्तरावर चालू वर्षीच्या बजेटमध्ये त्याची तरतूद होऊन त्याच्या खर्चासाठी होणारी तरतूद करून हा प्रस्ताव चालू वर्षी मंजूर करण्यासाठी ग्रामस्थांचं अपेक्षा आहे आणि ती शासनाने लवकरात लवकर मंजुरी द्यावी आणि आमच्या धार्मिक स्थळाला एक प्रोत्साहन द्यावं अशी गावाच्या मार्फत आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करीत आहोत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.